आपला 10वी बीजगणित मधला लक्षात ठेवा 10वी बीजगणित मधला सांख्यिकी दलाचा आधार जे सांगवा धडा आहे सांख्यिकी लक्षात ठेवा त्याच्यामध्ये 6 उदाहरण संग्रह त्यातले 3 उदाहरण संग्रह झाले होते तुम्हाला सांगितलं 3 उदाहरण संग्रह गणिताचे वापरले पहिला जातो मध्य दुसरा जातो मध्य आणि तिसरा जातो बहुलक लक्षात ठेवा त्याच्या पुढचे जे तीन आहेत ते सगळे आकृत्यावर डिपेंड ओके पहिला आहे आयतालेख ओके दूसरा है वारावर्ता बहुभुज वारावर्ता बहुभुज आणि तिसरा है वृत्तालेख आता आज हे तीन उदाहरण संग्रह बघायचे व्यवस्थित फोकस करून बघा व्यवस्थित तुम्हाला उत्तर काढता येईल आणि खूप सोपा आहे हे धडा बोर्डाला कंपल्सरी येता व्यवस्थित करा चांगले मार्क करू शकता त्याच्यामध्ये आता आपल्याला घ्यायचा 6-5-4 आयतालेख आयतालेख म्हणजे काय एकमेकांना चिकटून स्तंभ काढणे त्याला आयतालेख म्हणतात काय म्हणतो आयतालेख म्हणजे काय एकमेकांना चिकटून जे स्तंभ काढायचे त्याला काय म्हणतात आयतालेख म्हटलं जातं जे आपण 7-8 वेळा काढले बरोबर होतं सोपं होतं ओके आता ह्याच्यामध्ये जसं आपण मध्यक आणि बहुलकला वर्ग सरळ करून घेत होतो तसं करून घ्यायचं का बरं करून घ्यायचं कारण हे चिकटून आहे वर्ग सरळ करून घेतलं तर चिटकतं जर वर्ग लांब लांब असतील तर गॅप असेल तर चिटकणार नाही त्यामुळे वर्ग सरळ करून घ्यावं लागतं आणि वर्ग सरळ करून कसं घ्यायचं तुम्हाला माहिती आहे 0.5 कमी करायचं 0.5 वाढवायचं त्यातून त्या टाईपचं गणित येतो दुसरं गणित बघा त्याच्यामध्ये तुम्हाला दिलं काय दिलं देतं वर्ग दिलं वर्ग कुठले कुठले दिले आपल्याला 2 ते 3 नंतर दिलं 4 ते 5 ओके 7 ते 7 8 ते 9 10 ते 11 आता हे बघा वर्ग रिपीट रिपीट नाही आहेत म्हणजे वर्ग सलग नाही म्हणजे वर्ग सलग करून घ्या लागेल आणि वर्ग सलग केल्यानंतर काय असतं वर्ग सीमा त्याचं नाव वर्ग सीमा त्याचे काय करायचं खालच्या वर्गामध्ये त्याचे 0.5 कमी करायचं वर्ग वरच्या वर्गामध्ये त्याचे 0.5 वाढवायचं म्हणजे 0.5 कमी केलं तर 1.5 म्हणजे 3.5 वाढवायचं हे 3.5 रिपीट जसं जसं किती येणार आता 5.5 ओके 5.5 जसं जसं 7.5 7.5 9.5 9.5 11.5 आणि नंतर वारंवार दिलेलं असतं आपल्याला ओके वारंवार जे काय दिलं तसं तसं लिहा वारंवार काय काय दिलं संख्या जास्त वारंवार होते 30 50 55 30 50 55 ओके 40 20 समजतंय वर्ग जर सलग असेल तर काय प्रॉब्लेम नाही तुम्हाला तक्ते तक्ते तयार करण्याची गरजच नाही आता याच्यावर आलेख काढायचा तर काय करायचं आयतालेख काढायचा लक्षात ठेवा उभ्या स्तंभाला वाय अक्ष आडव्या स्तंभाला एक्स अक्ष हे झालं तुमचं वाय हे झालं एक्स अक्ष इथं मध्यभागी 0 वर जे असतंय तक्त्यामध्ये ते खाली येणार आणि खाली जे असते ते वर जाणार पहिले इथं बघा वाय अक्षावर जे मारतो सगळ्यात दोन स्तंभ कुठला आहे आपला 20 आहे सगळ्यात हायस्ट नंबर कुठला 55 आहे म्हणजे 55 म्हणजे आणि बाकीचे पण इथं 30 40 पाचच्या पाड्या देते सगळे पाचचं पाडा लिहितो मी 5 10 15 20 25 30 35 40 45 55 60 ओके मी आले कोई वर काढा व्यवस्थित दिसेल तुमचं एकदम आणि मी तुम्हाला सांगितलं जे वर असतं ते कुठे ना खाली येणार आता हे काढलं आपण सरळ केलंय त्यामुळे हे जवळ इकडचं धरणार नाही किती येणार पहिला 1.5 नंतर किती आहे 3.5 5.5 7.5 9.5 11.5 ओके इथं पण दिलं आता लक्षात ठेवा वर्ग जर जे आहेत तुमचे 0 पासून जर सुरू नसतील तर ट्रिक चिन्ह आहे काय चिन्ह आहे ट्रिक इथं ट्रिक चिन्ह दिलं जातं असं लक्षात ठेवा पुस्तकात पण हे चिन्ह आहे बघा लक्षात ठेवा याला काय म्हणतात ट्रिक चिन्ह कधी देते ते ट्रिक चिन्ह 0 पासून सुरुवात नसल्यावर जे मी इथं दिलंय आता जे आहे ते मारू 1.5 ते 3.5 किती आहे 30 1.5 ते 3.5 ते किती आहे 30 समजतंय 1.5 ते 3.5 3.5 आहे 5.5 किती आहे 50 आहे 50 वर मारू बरोबर नंतर ना 5.5 ते 7.5 किती 55 आहे 55 ला मारतो नंतर ना किती आहे 40 ओके ती पट्टी ह्याच्याने काढा व्यवस्थित दिसेल एकदम नंतर ना किती आहे 20 हे झालं तुमचं आयतालेख इथं काय असेल ते प्रमाण वगैरे लिहित चला इथं प्रमाण वगैरे ते डिटेल तुम्हाला येत आहे सगळं ते काय डिटेल याची काय गरज आहे असं तुम्हाला समजलं असेल आयतालेख कसं असतं ते ओके लवकरच याचं दुसरं उदाहरण सांगितलं गेलं तर बाय